आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत एकात्मिक आदिवासी विभाग आंबेगाव जिल्हा पुणे यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या आदिवासी भागातील मुलींसाठी वसतिगृहाचं भूमिपूजन काल जुन्नर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या शुभ हस्ते व जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेट बेनके यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषद सदस्य अंकुश टांबले, देवरामजी लांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बारव जुन्नर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. या कामाची अंदाजपत्रकीय रक्कम सुमारे 6,83,00,000 इतकी आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी महाविकास आघाडी सरकारनं उचललेलं हे एक महत्त्वाचं पाऊलच या निमित्ताने म्हणावं लागेल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाऊ देवाडे, तुळशीराम भोई, रामोल लांडे, दादाभाऊ बगाड, बुधाजी शिंगाडे, दिनकर जगताप, पापाशेट खोत, फिरोज पठाण, भाऊ कुंभार, तसेच दादाभाऊ बगाड, तुळशीराम भोईर, देवराम मुंडे, देवराम लांडे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विघ्नहर टाइम्स, जुन्नर. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी सबस्क्राइब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.